क्या पता था छोड़ देगा तू मुझे उस पल पूरी हो जा। जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपण साईटला एक व्हिडिओ बघत आहात। आपण असाच व्हिडिओ एडिट करणार आहोत। तर मित्रांनो, आपण अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका। तर चला सर्वात पहिला आपण व्हिडिओ सुरू करूया। You're a superhero. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपलं काइनमास्टर ओपन करायचं आहे। काइनमास्टर ओपन केल्यानंतर इथे आपल्या प्लस वाल्या आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि इथे गेल्यानंतर आपल्याला रेशो घ्यायचा आहे 16.9चा। हे रेशो घेतल्यानंतर आपल्याला सिंपली मीडियामध्ये जायचं आहे आणि एक इमेज आहे ती इमेज ॲड करायची। या इमेजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, आपण तिथून डाउनलोड करू शकता। या इमेजवर क्लिक करायचं आणि याला करायचं आहे फुल स्क्रीन। मी याला पहिल्यांदा फुल स्क्रीन करून घेतो। तर हा फुल स्क्रीन इमेज झालेला आहे। तर इमेज फुल स्क्रीन झाल्यानंतर आपल्याला इथं सिंपली बरोबरला क्लिक करायचं आहे, कारण दोन्ही बरोबर होईल। आणि यानंतर ह्याचा रेशो आपल्याला वाढवायचा आहे। याला थोडंसं वाढवतो। तर याला आपण 15-20 सेकंदचं करून घ्यायचं आहे। करून घेतल्यानंतर आपल्याला सिंपली या इमेजवर क्लिक करायचं आहे आणि इथे खाली याचं ॲडजस्टमेंटमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे याचं ॲडजस्टमेंट करायचं आहे। थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे, कारण थोडी इमेज पण दिसायला भारी दिसेल। तर याच्यानंतर ओके क्लिक करायचं। तर त्याच्यानंतर आपल्याला या रेशोला मधून कट करायचं आहे। तर इथे आपण 2-3 सेकंदवरून एका कट करूया। तर इथे मी कट करत आहे। तर इथं आपल्याला सिंपली कात्रीच्या चिन्हावर यायचं आहे आणि इथं स्प्लिट ॲट प्ले हेड असं करायचं आहे। असं थोड्या सेकंदावरती आपल्याला करत जायचं आहे, तोपर्यंत पूर्ण आपला व्हिडिओ संपत नाही तोपर्यंत करायचं आहे। तर याला करून घेतलेलं आहे। थोडंसं अजून वाढवून करून घेऊया आपण। तर याच्यानंतर ओके क्लिक करायचं आपल्याला आणि इथे याच्यामध्ये आपल्याला थोडेसे इफेक्ट घ्यायचे। ट्रान्झॅक्शन इफेक्टसाठी आपल्याला इथे मध्ये ट्रान्झॅक्शन चिन्हावर क्लिक करायचं आणि इथे खाली सगळे द्यायचं आहे। गेट मोर ऑप्शन दिसेल, गेट मोरवरती जाऊन आपण हे इफेक्ट डाउनलोड करू शकतो। तर मित्रांनो, आता आपल्याला इथं प्रत्येक मध्ये एक इफेक्ट द्यायचा आहे। तर आता मी सगळ्यावर एक ॲड करत आहे। तर प्रत्येक ह्याच्यावर आपल्याला एक ॲड करायचं आहे। मी ते एक ॲड करतो। त्याच्यानंतर आपल्याला इथं सगळ्याची साईज थोडीशी कमी करून घ्यायची। काही जणांची साईज थोडी जास्त झाली असते, काही जणांची कमी झाली असते। तर आपल्याला इथं कमी जास्त करून घ्यायचं आहे। हे झाल्यानंतर आपल्याला सिंपली मीडियामध्ये यायचं आहे आणि इथं आपल्याला एक व्हिडिओ दिसेल। तर तो व्हिडिओची लिंक पण आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल। तर आपण हा व्हिडिओ तिथून डाउनलोड करू शकता। तर हा व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे।
तर याच्यानंतर आपल्याला इथं याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला सिम्पली इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला इथं ब्लेंडिंग वाला ऑप्शन दिसेल, इथे येऊन सिम्पली स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर थोडंसं याला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं, थोडंसं खालीवरी. त्याला थोडंसं खाली करतो मी, कारण जरा हां. त्याच्यानंतर ओके करायचं आहे आणि जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्या इथून कट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सिम्पली हा व्हिडिओ थोडासा प्ले करून बघायचा आहे, इफेक्ट बरोबर काम करतात का. त्याच्यानंतर हां ठीक आहे, आपलं इफेक्ट बरोबर काम करत आहे. त्यानंतर आपल्याला सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक आपल्याला लिरिक्सची पण मी आपल्याला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली असेल, आपण तिथून डाउनलोड करा. आणि मी इथं हे लिरिक्स इथं वापरत आहे. त्याच्यानंतर इथं खाली यायचं आहे, याला झूम करून ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे आणि इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर सिम्पली ओके करायचं आणि आपला व्हिडिओ प्ले करून बघायचा आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ एक नंबर झालेला आहे. तर आता याच्यानंतर आपल्याला इथं सिम्पली शेअरवर क्लिक करायचं आहे आणि जी काय आपल्याला क्वालिटी पाहिजे त्या क्वालिटीमध्ये घेऊन इथं आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. तर मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. आणि हां, जर आपल्याला तिथून डाउनलोडसाठी काय प्रॉब्लेम येत असेल तर खाली टेलिग्रामची लिंक दिली आहे, आपण तिथे जॉईन व्हा.